सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 9869 27 43 19. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय अवजोड उद्योग मंत्री माननीय श्री महेंद्रनाथ पांडेजी, आमदार माधुरीताई मिसाळ, सुनील कांबळे, संजय जगताप, महेश लांडगे, सिद्धार्थ शिरोळे, राहुल कुल, जगदीशजी मुळीक, मुरलीधरजी मोहोळ, योगेशजी टिळेकर, गणेशजी बिडकर, श्री सौरव राव, श्री विक्रम कुमार, श्री अमिताभ गुप्ता, डॉक्टर अजय देशमुख, शेखर सिंग, लक्ष्मीनारायण मिश्रा या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व नागरिक भगिनी बंधू, माझ्या विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो आणि मीडियातील माझ्या मित्रांनो, खरोखर आमच्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पीएमपीएल मध्ये 150 नवीन इलेक्ट्रिक बसेस आज समाविष्ट होत आहेत आणि यामुळे पीएमपीएलची जी फ्लीट आहे ही फ्लीट देशातील एक अतिशय अग्रणी अशा प्रकारची नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीवर चालणारी फ्लीट म्हणून आता यानंतर नावारूपास येणार आहे. खरं म्हणजे मला आठवतं की 2019 साली पहिल्यांदा आपण या ईव्ही बसेस घेण्याचा निर्णय केला आणि त्यावेळेस आयुक्त यांना मी असं म्हटलं होतं की आत्ताचं जे तिकीट आहे आपल्या डिझेल पेट्रोल बसचं, या तिकिटात एका पैशाची वाढ न करता आपल्याला लोकांना इलेक्ट्रिक बस, तीही आपल्याला एसी बस द्यायची आहे आणि त्यानुसार आपण ते टेंडर त्या काळात बोलवलं आणि जीसीसी मॉडेलवर अतिशय सुंदर एसी बस कुठल्याही तिकिटाची दरवाढ न करता त्यावेळी आपण पुणेकरांना दिली आणि ती पुणेकरांच्या पसंतीस एवढी पडली की आज 2 कोटी किलोमीटर या बसेस चाललेल्या आहेत आणि पुणेकरांच्या पसंतीस त्या उतरलेल्या आहेत. मला अतिशय आनंद आहे की आता 150 बसेस अजून या फ्लीटमध्ये आज आपण सामील करतो आणि मी त्याकरता भारत सरकारचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन. आदरणीय महेंद्रनाथ पांडे जी, आपका बहुत बहुत आभार है. आदरणीय मोदी जी का बहुत बहुत आभार है कि जो फेम की योजना आपने लाया, फेम 2 में आपने पूना को इन बसेस के लिए बहुत बड़े पैमाने पर सब्सिडी दी, जिसके कारण इसकी वायबिलिटी बढ़ी और लोगों के ऊपर जो टिकट का अतिरिक्त बोझा है वो न पड़ते हुए हम लोगों को अच्छी सेवाएं दे पाए. जसं आपण ठरवलंय की पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी पीएमपीएल जी चालते, ही पीएमपीएल लवकरच देशातली पहिली अशी ऑथॉरिटी होईल की ज्याची 100% फ्लीट, हळूहळू करून 100% फ्लीट ही नॉन कन्व्हेन्शनल फ्युएल सोर्सेसवर त्या ठिकाणी चालेल आणि 0 कार्बन एमिशन अशा प्रकारचा एक विचार घेऊन पीएमपीएल येत्या काळामध्ये निश्चितपणे काम करेल. आणि मला विश्वास आहे कारण आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांनी आणि आम्ही हा निर्णय केलाय की हळूहळू पूर्ण राज्यातला सगळं पब्लिक ट्रान्सपोर्ट हा अल्टरनेट फ्युएलवर आला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र असेल की ज्यातला सगळं पब्लिक ट्रान्सपोर्ट हा पेट्रोल डिझेलचा वापर करणार नाही तर तो अल्टरनेट फ्युएलचा वापर त्या ठिकाणी करेल आणि मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर त्या ठिकाणी करेल. आणि त्याही दृष्टीने मोठ्या प्रमाणात तयारी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही करतो आहोत. मी या निमित्ताने पीएमपीएलला
आणि विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला असाही सल्ला देईल की आता या ज्या इलेक्ट्रिक बसेस आपण चार्जिंग करतोय, चार्जिंग स्टेशन सुरू केले आहेत, सगळे चार्जिंग स्टेशन हळूहळू पूर्ण 100% सोलरवर आणले पाहिजे. कारण आपण अल्टरनेट फ्युएलचा विचार केला तर 100% अल्टरनेट फ्युएल असली पाहिजे. तर त्याही दृष्टीने आणि याचा एक प्रयोग आपण मागच्या काळामध्ये नागपूरला केला, तो यशस्वी झाला आहे. आणि म्हणून निश्चितपणे हे संपूर्ण चार्जिंग जे आहे हे सोलरवर आपण येत्या काळामध्ये करूया आणि त्यातनं एक अल्टरनेट अशा प्रकारचं आणि विशेषतः झिरो एमिशनचं जे काही आपलं ध्येय आहे ते ध्येय आपण पूर्ण करू. मला आनंद आहे की मागच्या काळामध्ये पीएमपीएलच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेने, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने चांगले प्रयोग केले. मध्ये आपण पुण्याच्या जो शहराचा भाग आहे त्याच्यामध्ये 10 रुपये तिकिटामध्ये त्या ठिकाणी फिरण्याची एक व्यवस्था आपण करून दिली. त्यालाही चांगला प्रतिसाद लोकांचा मिळाला. मिनी बसेसचा जो आपण प्रयोग केला त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. शेवटी पुण्यातलं ट्रॅफिक जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट स्ट्रेंथन करावं लागेल. आणि मला अतिशय आनंद आहे की पुण्यामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण मेट्रोचं काम सुरू केलं. पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसरा टप्पा पूर्ण होतोय. एक देशातली जी पहिली पीपीपी मेट्रो ही आपण पुण्यामध्ये सुरू केली, त्याचंही काम आता अतिशय वेगानं या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये मेट्रोचा विस्तार देखील आपण करणार आहोत आणि या माध्यमातून एक प्रकारे इंटिग्रेटेड पद्धतीचं आपण निश्चितपणे या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम ही उभी करणार आहोत. मागच्या काळामध्ये आपण हे सगळं ई प्लॅटफॉर्मवर देखील आणलेलं आहे आणि ऍपवर देखील आणलंय. पण हळूहळू आपल्याला ऍपचं इंटिग्रेशन करायचं आहे आणि सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमला सिंगल ऍप चालेल आणि सिंगल तिकीट चालेल. या इंटिग्रेशनवर येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण येऊ आणि ते जेव्हा आपण येऊ त्याच वेळी खऱ्या अर्थानं पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर जो आहे तो या ठिकाणी निश्चितपणे वाढेल. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री महेंद्रनाथ पांडेजी यांचे मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रातलं सरकार, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री माननीय श्री महेंद्रनाथ पांडेजी, आमदार माधुरीताई मिसाळ, सुनील कांबळे, संजय जगताप, महेश लांडगे, सिद्धार्थ शिरोळे, राहुल कुल, जगदीशजी मुळीक, मुरलीधरजी मोहोळ, योगेशजी टिळेकर, गणेशजी बिडकर, श्री सौरव राव, श्री विक्रम कुमार, श्री अमिताभ गुप्ता, डॉक्टर राजेश देशमुख, शेखर सिंग, लक्ष्मीनारायण मिश्रा या ठिकाणी उपस्थित, मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित सर्व नागरिक भगिनी बंधू, माझ्या विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो आणि मीडियातील माझ्या मित्रांनो, खरोखर आमच्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पीएमपीएल मध्ये 150 नवीन इलेक्ट्रिक बसेस आज समाविष्ट होत आहेत आणि यामुळे पीएमपीएलची जी फ्लीट आहे ही फ्लीट देशातील एक अतिशय अग्रणी अशा प्रकारची नॉन कन्व्हेन्शनल एनर्जीवर चालणारी फ्लीट म्हणून आता यानंतर नावारूपास येणार आहे. खरं म्हणजे मला आठवतं की 2019 साली पहिल्यांदा आपण या ईव्ही बसेस घेण्याचा निर्णय केला आणि त्यावेळेस आयुक्त यांना मी असं म्हटलं होतं की आत्ताचं जे तिकीट आहे आपल्या डिझेल पेट्रोल बसचं, या तिकिटात एका पैशाची वाढ न करता आपल्याला लोकांना इलेक्ट्रिक बस, तीही आपल्याला एसी बस द्यायची आहे आणि त्यानुसार आपण ते टेंडर त्या काळात बोलवलं आणि जीसीसी मॉडेलवर अतिशय सुंदर एसी बस कुठल्याही तिकिटाची दरवाढ न करता त्यावेळी आपण पुणेकरांना दिली आणि ती पुणेकरांच्या पसंतीस एवढी पडली की आज 2 कोटी किलोमीटर या बसेस चाललेल्या आहेत आणि पुणेकरांच्या पसंतीस त्या उतरलेल्या आहेत. मला अतिशय आनंद आहे की आता 150 बसेस अजून
या फ्लीटमध्ये आज आपण सामील करतो आणि मी त्याकरता भारत सरकारचं मनापासून अभिनंदन करेन, आभार माने। आदरणीय महेंद्रनाथ पांडे जी, आपका बहुत बहुत आभार है। आदरणीय मोदी जी का बहुत बहुत आभार है कि जो फेम की योजना आपने लाया, फेम 2 में आपने पूना को इन बसेस के लिए बहुत बड़े पैमाने पर सब्सिडी दी, जिसके कारण इसकी वायबिलिटी बढ़ी और लोगों के ऊपर जो टिकट का अतिरिक्त बोझा है वो न पड़ते हुए हम लोगों को अच्छी सेवाएं दे पाए। जसं आपण ठरवलंय की पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गत या ठिकाणी पीएमपीएल जी चालते, ही पीएमपीएल लवकरच देशातली पहिली अशी अथॉरिटी होईल की ज्याची 100% फ्लीट, हळूहळू करून 100% फ्लीट ही नॉन कन्व्हेन्शनल फ्युएल सोर्सेसवर त्या ठिकाणी चालेल आणि झिरो कार्बन एमिशन अशा प्रकारचा एक विचार घेऊन पीएमपीएल येत्या काळामध्ये निश्चितपणे काम करेल। आणि मला विश्वास आहे, कारण आमचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांनी आणि आम्ही हा निर्णय केलाय की हळूहळू पूर्ण राज्यातला सगळं पब्लिक ट्रान्सपोर्ट हा अल्टरनेट फ्युएलवर आला पाहिजे। आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये देशातलं पहिलं राज्य महाराष्ट्र असेल की ज्यातला सगळा पब्लिक ट्रान्सपोर्ट हा पेट्रोल डिझेलचा वापर करणार नाही, तर तो अल्टरनेट फ्युएलचा वापर त्या ठिकाणी करेल आणि मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रिक व्हेकलचा वापर त्या ठिकाणी करेल। आणि त्याही दृष्टीने मोठ्या प्रमाणात तयारी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आम्ही करतो आहोत। मी या निमित्ताने पीएमपीएलला आणि विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला असाही सल्ला देईल की आता या ज्या इलेक्ट्रिक बसेस आपण चार्जिंग करतोय, चार्जिंग स्टेशन सुरू केले आहेत, सगळे चार्जिंग स्टेशन हळूहळू पूर्ण 100% सोलरवर आणले पाहिजे। कारण आपण अल्टरनेट फ्युएलचा विचार केला तर 100% अल्टरनेट फ्युएल असली पाहिजे। तर त्याही दृष्टीने आणि याचा एक प्रयोग आपण मागच्या काळामध्ये नागपूरला केला, तो यशस्वी झाला आहे आणि म्हणून निश्चितपणे हे संपूर्ण चार्जिंग जे आहे हे सोलरवर आपण येत्या काळामध्ये करूया आणि त्यातनं एक अल्टरनेट अशा प्रकारचं आणि विशेषतः झिरो एमिशनचं जे काही आपलं ध्येय आहे ते ध्येय आपण पूर्ण करू। मला आनंद आहे की मागच्या काळामध्ये पीएमपीएलच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेने, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने चांगले प्रयोग केले। मध्ये आपण पुण्याच्या जो शहराचा भाग आहे त्याच्यामध्ये 10 रुपये तिकिटामध्ये त्या ठिकाणी फिरण्याची एक व्यवस्था आपण करून दिली, त्यालाही चांगला प्रतिसाद लोकांचा मिळाला। मिनी बसेसचा जो आपण प्रयोग केला त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला। शेवटी पुण्यातलं ट्रॅफिक जर आपल्याला कमी करायचं असेल तर आपल्याला पब्लिक ट्रान्सपोर्ट स्ट्रेंथन करावं लागेल। आणि मला अतिशय आनंद आहे की पुण्यामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आपण मेट्रोचं काम सुरू केलं, पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसरा टप्पा पूर्ण होतोय। एक देशातली जी पहिली पीपीपी मेट्रो ही आपण पुण्यामध्ये सुरू केली, त्याचंही काम आता अतिशय वेगानं या ठिकाणी सुरू आहे। त्यामुळे येत्या काळामध्ये मेट्रोचा विस्तार देखील आपण करणार आहोत आणि या माध्यमातून एक प्रकारे इंटिग्रेटेड पद्धतीचं आपण निश्चितपणे या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम ही उभी करणार आहोत। मागच्या काळामध्ये आपण हे सगळं ई प्लॅटफॉर्मवर देखील आणलेलं आहे आणि ऍपवर देखील आणलंय, पण हळूहळू आपल्याला ऍपचं इंटिग्रेशन करायचं आहे आणि सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीमला सिंगल ऍप चालेल आणि सिंगल तिकीट चालेल। या इंटिग्रेशनवर येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण येऊ आणि ते जेव्हा आपण येऊ त्याच वेळी खऱ्या अर्थानं पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर जो आहे तो या ठिकाणी निश्चितपणे वाढेल। मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री महेंद्रनाथ पांडेजी यांचे मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्रातलं सरकार माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण ट्रान्सपोर्टेशनच्या व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल आणेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। एक आणखी गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते की सिंहगड असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।